हेलो फ्रेंड्स, वेलकम टू द न्यू लर्निंग वीडियो ऑफ इंट्राडे ट्रेडिंग विथ डॉक्टर डीजीबी। आणि मित्रांनो, आपण आता ॲनालिसिस करत आहोत प्री मार्केट ॲनालिसिस फॉर मंडे 27th of June। तर मंडेसाठी आपल्यासाठी कुठल्या कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स आहे आणि आपण कशा पद्धतीने आपला मंडेचा ट्रेडिंग प्लॅन बनवणार आहोत आणि कुठल्या लेवल्स आपण त्या ठिकाणी मार्क करणार आहोत ते एकदा आपण बघून घेऊया। मित्रांनो, निफ्टीमध्ये आपल्याला ज्या इम्पॉर्टंट लेवल्स या आता आपल्यासमोर येत आहे त्यातली पहिली लेवल येते प्रीवियस डे लो आणि नेक्स्ट लेवल आहे प्रीवियस डे हाय। PDH आणि PDL आपण या ठिकाणी मार्क केलेला आहे। जो फ्रायडेचा लो आणि फ्रायडेचा हाय आहे त्याला प्रीवियस डे लो आणि प्रीवियस डे हाय आपण मार्क केलेला आहे। त्यानंतर या ठिकाणी जो रेझिस्टन्स एरिया होता, ज्या ठिकाणी निफ्टी गॅपडाऊन झाल्यानंतर तिने 2-3 दिवस सपोर्ट घेतला होता, तोच एरिया आता त्याच्यावरती निफ्टीने आता क्लोजिंग दिलेली आहे। त्यामुळे आता हा आपला सपोर्ट एरिया किंवा सपोर्ट झोन म्हणून ॲक्ट होतो आहे। आणि खालच्या बाजूला गॅप बॉर्डर्स पेंडिंग आहे, जी फ्रायडेला गॅप अप झाल्यानंतर जी गॅप फील झालेली नाही आहे तर ती गॅप बॉर्डर आपल्याला या ठिकाणी पेंडिंग दिसते। आणि वरच्या बाजूला टर्निंग पॉईंट आणि गॅप बॉर्डरचा एरिया आहे, ज्या ठिकाणी निफ्टीने बघा या ठिकाणी गॅपडाऊन ओपनिंग केलेली होती आणि ज्या ठिकाणावरनं ट्रिमंडस सेल ऑफ आलेला होता निफ्टीमध्ये, तर तो टर्निंग पॉईंटचा एरिया आणि गॅप बॉर्डरचा एरिया आहे। आणि वरच्या साईडला या ठिकाणी अप्पर गॅप बॉर्डर आपण मार्क करून ठेवलेली आहे। तर म्हणजे आपण काय म्हणू शकतो की वरच्या साईडला कुठपर्यंत लेवल्स आपल्याला निफ्टीसाठी दिसत आहे, 16,170, त्यानंतर 15,000, राऊंड फिगर 900, प्रिवियस डे हायची जी लेवल आहे 15,750 आणि प्रिवियस डे लोची लेवल आहे 16,020। आणि खालच्या बाजूला गॅप बॉर्डर येतो आहे 15,580 आणि डिमांड झोन खालच्या साईडला क्रिएट झालेला आहे 15,400 to 15,370। आणि शेवटचा जो डिमांड झोन खालच्या बाजूला येतो आहे तो येतो आहे 15,150 to 15,180। या इम्पॉर्टन्स लेवल्स आहे। मंडेला आपल्याला कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन बनवू शकतो आपला, जर उद्या जर मंडेला मार्केट फ्लॅट ओपन होऊन या ठिकाणी सपोर्ट झोनच्या आसपास जर डॉमिनेटिंग कॅन्डल बनवून प्रिवियस डे हायच्या वरती क्लोजिंग देत असेल तर इमिडिएट आपल्याला जे नेक्स्ट टार्गेट येत आहे साधारणतः 15,850 to 15,900 लेवल्स आपल्याला मंडेला पाहायला भेटू शकतात वरच्या साईडला। या ठिकाणी आपण जर डॉमिनेटिंग कॅन्डल आपल्या ट्रायझिंग 20 वरती क्लोजिंग देते तर निफ्टीमध्ये आपण डेफिनेटली बायचा ट्रेड करू, किंवा एखाद्या डॉमिनेटिंग कॅन्डलने वरच्या बाजूला प्रिवियस डे हायच्या लेव्हलला रिजेक्शन देऊन एक डॉमिनेटिंग कॅन्डल जी बेरिश कॅन्डल असेल आणि ती प्रिवियस डे हायकडनं रिजेक्शन घेऊन 20 SMAच्या खाली क्लोजिंग देत असेल तर आपलं इमिडिएट टार्गेट त्या ठिकाणी बनेल प्रिवियस डे हाय आणि सपोर्ट झोनला तोडून येत असेल तर इमिडिएट टार्गेट आपलं बनेल प्रिवियस डे लो आणि 200 EMAचा सपोर्ट। एक आपण या ठिकाणी पॅरलल ट्रेंड लाईन पण मार्क केलेली आहे 30 मिनिटच्या चार्टवरती, की ज्या ठिकाणी निफ्टीने 1, 2 आणि 3 वेळा सपोर्ट घेतलेला आहे त्या ठिकाणी पण आपल्याला तो सपोर्ट एरिया येतोय आणि त्याच एरियामध्ये आपली गॅप बॉर्डर प्रिवियस डे लो 200 EMA। तर आपण या ठिकाणी म्हणू शकतो की 15,550 to 15,600 हा आपल्याला एक अगेन निफ्टी या लेवलला सपोर्ट घेताना दिसू शकते, किंवा गॅपडाऊन ओपनिंग होते आणि गॅपडाऊन ओपनिंग जर होत असेल तर या एरियाच्या आसपास जर आपल्याला सपोर्ट घेताना निफ्टी दिसत असेल आणि बुलिश डॉमिनेटिंग कॅन्डल जर बनत असेल तर आपण बाईंगच्याच ट्रेडची ऑपॉर्च्युनिटी आपण बघू शकतो। मग निफ्टीमध्ये बिअरिश ट्रेड कुठं बनणार, बिअरिश ट्रेड बनेल की ही जी आपण लाईन मार्क केलेली आहे त्या लाईन जी ट्रेंड लाईन टाकलेली आहे त्या ट्रेंडलाईनच्या खाली म्हणजे 15,550 खाली जर निफ्टी जात असेल तर आपल्याला नेक्स्ट टार्गेट जे आहे 15,400 आणि 15,350 टार्गेट्स आपल्याला बघायला भेटू शकते आणि अगेन त्या एरियामध्ये निफ्टीमध्ये आपल्याला बाईंग पाहायला भेटू शकते। म्हणजे मंडेला आपल्याला वरच्या साईडला साधारणतः 150 to 200 पॉईंट आणि खालच्या साईडला 150 to 200 पॉईंटचा ट्रेड आपल्याला बघायला भेटू शकतो। आपण मंडेला आपण आपल्या लेवल्स मार्क केलेल्या आहे आणि त्या लेवल्सनुसारच आपण जी प्राईस ॲक्शन बनेल त्या प्राईस ॲक्शनमध्ये आपण बाईंग किंवा सेलिंगचा ट्रेड घेणार आहे। आणि मंडेलच्या सेशन्समध्ये आपल्याला
चांगल्या पद्धतीची वन साइड मूवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते, बट ॲट द सेम टाइम व्हॉलॅटिलिटी सुद्धा तेवढीच आपल्याला बघायला भेटू शकते. ह्या आपण निफ्टीच्या लेवल्स काढल्या, मंडेला बँक निफ्टीच्या लेवल्स कुठल्या येत आहेत त्या आपण एकदा बघूया. आपण या ठिकाणी ज्या लेवल्स मार्क केलेल्या आहेत, गॅप बॉर्डर ज्या ठिकाणावरनं गॅप अप ओपनिंग झालेली होती फ्रायडेची, फ्रायडेचा डे लो जो आहे तो प्रिवियस डे लो येतोय, फ्रायडेचा जो हाय येतोय प्रिवियस डे हाय येतोय, इमिडिएट त्याच्यावरती टर्निंग पॉईंट आणि गॅप बॉर्डर येते, जी 30 मिनिटच्या चार्टवरती आपल्याला बघायला भेटेल की ज्या ठिकाणी गॅप डाऊन ओपनिंग झालेली होती ती लोअर गॅप बॉर्डर आणि ज्या ठिकाणावरनं बँक निफ्टीमध्ये ट्रिमंडस सेल अप आलेला होता तो टर्निंग पॉईंटचा एरिया, आणि त्याच्यावरती आपल्याला अप्पर गॅप बॉर्डर पाहायला भेटते जी येते 34,350 आसपास. तर आपण काय म्हणू शकतो की जर बँक निफ्टी फ्लॅट ओपन होते आणि जर त्या ठिकाणी आपल्याला बुलिश डॉमिनेटिंग कॅन्डल बनताना दिसते तर आपले इमिडिएट टार्गेट काय येणार या ठिकाणी 33,800 आसपास आपल्याला टार्गेट पाहायला भेटू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा एक रायझिंग वेज पण फॉर्म होताना दिसतोय. जर या टर्निंग पॉईंट आणि गॅप बॉर्डरच्या वरती जर चांगल्या कॅन्डलने क्लोजिंग होते तर आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला 34,350 टार्गेट्स बघायला भेटू शकता बँक निफ्टीमध्ये. बट जर या टर्निंग पॉईंट आणि गॅप बॉर्डरवरनं प्राईसमध्ये रिजेक्शन येतंय आणि या रायझिंग वेजची जी लोअर ट्रेंड लाईन आहे तिला जर बँक निफ्टी तोडते तर आपल्याला इमिडिएट बँक निफ्टीमध्ये प्रिवियस डे हायच्या खाली आणि या ट्रेंड लाईनच्या खाली आपल्याला प्रिवियस डे लोचं टार्गेट म्हणजे साधारणतः 33,400 टार्गेट आपल्याला मंडेला पाहायला भेटू शकतं. म्हणजे खालच्या बाजूला आपल्याला 300-350 पॉईंटची मुवमेंट इमिडिएट बघायला भेटू शकते आणि प्रिवियस डे लो जर तुटतोय तर 33,200 जी गॅप बॉर्डरचा एरिया आहे 33,200 to 150 हे जे टार्गेट्स आहे आपल्याला बँक निफ्टीमध्ये खालच्या साईडला म्हणजे 800-700 ते 800 पॉईंटची मुवमेंट खालच्या साईडला बघायला भेटू शकते. किंवा स्ट्रॉंगली क्लोजिंग देत असेल तर आपल्याला वरच्या साईडला सुद्धा बँक निफ्टीमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये 33,350 टार्गेट 34,350 टार्गेट्स आपल्याला बघायला भेटू शकता. आपल्याला या ज्या प्री मार्केट ॲनालिसिसमध्ये आपल्याला असं दिसतंय की निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला मंडेला मोठ्या मुवमेंट पाहायला भेटू शकतं किंवा मोठ्या मूव्स पाहायला भेटू शकतात ज्या वन साईड पण असू शकतात किंवा त्या ठिकाणी मोठी व्हॉलॅटिलिटी 500 ते 700 पॉईंटची आपल्याला बघायला भेटू शकते. आपण मंडेला प्राईस ॲक्शन बघणार आणि प्राईस ॲक्शननुसारच आपण आपल्या ट्रेड सेटअपवरती ट्रेड करणार. सेलिंग जर आपल्याला डॉमिनेटिंग कॅन्डलचे सेलिंग सिग्नल भेटत असेल किंवा डॉमिनेटिंग कॅन्डलचे बाईंग सिग्नल भेटत असेल तर आपण डेफिनेटली त्याच साईडने ट्रेड करणार. आपण आपले रिस्क मॅनेजमेंट आणि मनी मॅनेजमेंट विथ पोझिशन सायझिंग या सगळ्या गोष्टी आपण करणार आहे, कारण आपल्या ट्रेडिंग सक्सेसमध्ये ज्या गोष्टी 3 गोष्टी मॅटर करतात, सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमचा ट्रेड प्लॅन असावा, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुमची रिस्क ही डिफाईन केलेली असावी फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, ज्याही वेळेस तुमच्या अगेन्स्ट ट्रेड जातोय त्या ठिकाणी तुमची लॉस कट करण्याची तयारी असावी किंवा त्या ठिकाणी तुम्ही लॉस कट करायलाच हवा. आणि नेक्स्ट, जेव्हा पोझिशन तुमच्या फेवरमध्ये जाते त्या ठिकाणी वेळेवरती प्रॉफिट बुक करता यायला हवा आणि त्यासाठी तुमचा ट्रेड प्लॅन असावा. तर आज आपण जो मंडेचा ट्रेड प्लॅन बनवलेला आहे तो ॲज इट इज फॉलो होईल का असं नाही आहे. मार्केट हे अनसर्टनली अनसर्टन आहे, त्यामुळे आपल्या आपण जे काय करू शकतो त्या प्रोबॅबिलिटीज फाइंड करू शकतो आणि मॅक्झिमम ऑड्स जे आहे ते आपण आपल्या फेवरने आणण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि ज्या ठिकाणी आपल्याला डिफाईन ट्रेड भेटत आहे, ज्या ठिकाणी स्टॉप लॉस आपल्याला छोटे स्टॉप लॉस आहे, व्हॅलिड स्टॉप लॉस आहे, रिस्क रिवॉर्ड रिस्कच्या तुलनेने रिवॉर्ड चांगले आहे, म्हणजे प्राईसला मूव्ह करण्यासाठी रूम स्पेस आपल्याला त्या ठिकाणी भेटते, त्या ठिकाणी डेफिनेटली आपण ट्रेड करतो. आणि ते ट्रेड आपल्याला बऱ्याच वेळेस आपण बघितलेलं आहे की ते आपल्या फेवरने जाताना दिसतात. जेव्हा आपल्या अगेन्स्ट ट्रेड जातो त्यावेळेस आपला लॉस कमी असतो, आपल्या फेवरने ट्रेड जातो त्यावेळेस आपला प्रॉफिट हा जास्त असतो. तर मित्रांनो, या लेवल्स तुमच्या लेवल्सची मॅच होत आहे का, आमचं ॲनालिसिस तुम्हाला आवडतं आहे का, डेफिनेटली कमेंट करा. आपल्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. जय हिंद.